डायरेक्ट सरळ सरळ म्हणता राव 400 रुपये द्या. अर्ध एकर 200 रुपये, 200 400 रुपये एकरी पंचनामे. फॉर्म आहेत ना आपले. तुम्हाला कोणी पाहिजे? अरे 2 फार्म आहे, 50 फार्म आहे, पण वावर किती झालं? 20 आणि 20 40 गुंठे. 40 गुंठ्याला जर तुम्ही 400 रुपये मागत असले आणि तुम्ही सरळ म्हणता फोटो काढायचे, आमकं करायचे, तुम्हाला पाठीला कोणी असं? फोटो काढा. मोरे मॅडम तुमचा नंबर असला. मोरे मॅडमने सांगितलं 400 घ्या. मोरे मॅडमला फोन करा ना तुम्ही. त्यांनी सांगितलं तुम्हाला 400 घ्या म्हणून. आम्हाला त्यांनी सांगितलं नाही. जेवढा फॉर्म भरा. नाही याचा अर्थ तुम्ही ज्या अर्थी तुम्ही म्हणता 400 द्या, 200 द्या, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला मोरे मॅडमने सांगितलं आणि पैसे घ्यायचे. काय नाव आहे तो काय नाव आहे भाऊ? तुम्ही एक काम करा. नाही मला जे काम करायचे करेन मी. करण्यापेक्षा आहे ना डायरेक्ट मोरे मॅडमला मला काय करायची मी करेन. तुम्ही डायरेक्ट 400 मागायला लागले राव. आता सुने कोण 200 घेतले, किती गुंठे त्याच्यावर? 20 गुंठे. हा, त्याला सुरुवातीला काय म्हणले? 200 पाठव. तुम्हाला त्या टायमाला वावर माहिती होतं किती? काम करे. तुम्ही जरा अर्ध एकर 200 400 रुपये घ्यायला लागले, तुम्हाला काय म्हणायचं? ते बी उघड. नाही यादी दाखवती गावातले आहेत ना, ते तुम्हाला समजते ना. गावातलेच नाही, अरे सरकारने दिलंय कशाला? हो, जाहीर केलंय कशाला? तुम्ही जरा एकराला 400 रुपये घ्यायला लागले, शेतकऱ्यांनी काय त्यांची आई घालायची? सांगा बरं तुम्ही कुशाल मोरे मॅडमचं नाव सांगता का? तिने सांगितलं काय पैसे का? हे 100 रुपये घेतले, 200 रुपये घेतले. तुम्ही जरा अशी यादी दाखवत असली प्रत्येक कोण पैसे घेतले, मग आता काय करायचं शेतकरी? आम्ही काय करणार? चला ठीक आहे, बघा तुमच्या हिशोबाने तुम्हाला काय करायचं. कोण आहे? अरे कोण आहे? अरे कोण आहे मला सांगशील का नाही? आता मला कळलं तर पाहिजे ना. मोठे अरे मोठा माणूस आहे का माझ्यापेक्षा लहान माणूस आहे भाऊ? मला कळलं पाहिजे. हा काय हो साहेब? हा बोला. हा मी त्याचे 400 रुपये. हा 20 गुंठे क्षेत्र, 1 एकर क्षेत्र आहे मला, आणि 20 गुंठेचे दोन्ही पोरायचे आहेत समजा. ते 400 रुपये म्हणले, म्हणून मी म्हणलं अशी एकरी जर 400 घेतले शेतकऱ्यांनी कसं करायचे? ठीक आहे, त्यांना सांगा. कारण असं आहे का बुवा, शेतकरी एक तर मरायला लागले, तर असे जर प्रत्येक 400 रुपये जर समजा एखाद्या शेतकऱ्याकडे जर समजा जमीन 1 एकर आहे, त्याची बाजारला माग 25 आहे, आणि तुम्ही जर 400 रुपये मागत असले, तर मग कसं करायचं आम्ही? त्याने आता डायरेक्ट मोरे मॅडमचं नाव सांगितलं ना, आणि त्याने यादी दाखवली कोण किती घेतले, कोण किती घेतले. आता 100